श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 5 ओम नमो भगवते आदिनाथाय। श्री गणेशाय नमः। सत्य स्वरूपाय नमः। ज्ञान विज्ञान ओंकाराय नमः। कार्य ब्रह्मा तुझ नमो। जय जयाजी श्री गुरुराया। विश्वव्यापका प्रभु सदया। मनमोहना गणराया नमो नमो। दया सिंधू कृपा सागरा। ज्ञानमूर्ती विश्वंभरा। चक्रचालका मायाहरा नमो विघ्नहरते। दयानिधे ज्ञानमूर्ते। विश्वनाथा जगत्पते। ज्ञानदाता कैलासपते नमितो तुझ। नमस्ते नमस्ते गुरुवरा। ज्ञानसागरा तू श्रीधरा। मायाहरा हरी श्रीवरा नमो नंगे स्वामी। वासुदेवा नंदनंदना मनमोहका जगज्जीवना नवनाथा नमो नारायणा दत्तात्रेया स्वामी। तुझे स्वरूप निरंतर माया संत स्वरूपाची काया वंदितो तुझ गणराया बुद्धी द्यावी। श्री गणेशा तू दया घन सच्चिदानंद मनमोहन भावभक्ती करीतो स्मरण अंतरासी। गण गण गणनायका संत स्वरूपी परब्रह्म लिखा बुद्धी तुझी अष्टनायका काय वर्णू अंतरी। अंतरीच्या दावी मज खुणा श्री गणेशा स्वरूपी तू नयना। दृष्टी भरी ज्ञान माझ्या मना अंतरी वसावे। विश्वनाथ केला जागृत नंगे स्वामीच मच्छिंद्रनाथ। स्पष्ट अर्थ सांगतो ग्रंथात स्वयं बोले। स्वयं बोल वाचा निर्माण अर्थ ज्ञान भरले पूर्ण। ज्ञानात ज्ञान निर्माण सुसंगती। ज्ञान आहे अर्थबोधात सत्कर्मी ज्ञान कर्मात। रूप तयाचे धर्म धर्मात अधर्म कैसा। धर्म धर्माचा नाही भेद ज्ञान कर्माचा कैसा वाद। धन्य तू नंगा गोविंद ज्ञान उत्पत्ती। तयाचे ज्ञान झाले निर्माण स्थूल सूक्ष्मादी महाकारण। प्रकाश बिंदू ब्रह्मज्ञान ज्ञान पुराणी। पुराणी अर्थ अर्थात ज्ञानार्थ। अर्थ तोच आहे परमार्थ। सद्गुरुनाथ नंगा समर्थ भाविकासी। भाविक भक्ती मनोगत सांगण्या काय असावा अर्थ। जगी उपदेश योग समर्थ नंगे स्वामी। नंगे स्वामी दीनानाथ नवनाथ नंगा तयात। शिव गोरक्ष ब्रह्मांडात शिवस्तुती जाणीजे। शिव शिवा शिवहराय नमः। पंचप्राण कुलदैवताय नमः। ज्ञानवल्लभे संत सागराय नमः। गंगा सिंधू तू। गंगा सिंधू मिळे सागरात उलट वाहती पाही देहात। ज्ञानयोग बोध समर्थ ओम सोहम प्रवाही। ओहम सोहम उलटा झरा त्रिकूट माया गंगा सागरा। ज्ञान पर्वती कैलासवरा गजानना तू। गजानना उलटी सोंड ज्ञान विज्ञान तुझा कोदंड। ब्रह्मांड माया कर्मकांड श्री गणपती। 11 रुद्र ब्रह्म स्थापिले तत्व बोध आत्म पाहिले। रूप रूपांतर सर्व झाले जलचर। जलचर समुद्र रूपात संथ सागर भरला त्यात। रूपतयाचे प्रकाशित रूप सागराचे। सागरा एवढे मोती बिंदू प्रकाश अवघा जग सिंधू। त्रिनयनात एक बिंदू प्रकाशित प्रकाश। प्रकाशित जीव कर्ण शिव पार्वती हे ज्ञान। त्रिकुट पहा ठिकाण माया गंगा। गंगा यमुना सरस्वती 3 नद्या उगमा प्रती। समुद्राची मूळ उत्पत्ती विहंगम। विहंगम पक्षी राजहंस तैसे स्वामी परमहंस। देह वैराग्य अविनाश नंगे राया। नंगे स्वामी दया सागर देवादिकात तूच थोर। तुझ विण कळेना सार समर्थ जगी। समर्थ आहे तूच जगी कर्मा वर्माचा भोग भोगी। संग निसंग अससी योगी नंगे राया। नंगे स्वामी सांगती ज्ञान ज्ञान सद्गुरुचे पूर्ण। स्वयं बोलाचे शास्त्र ज्ञान विश्वनाथासी। विश्वसागर ज्ञान संताचे नाम महिमा स्वयं वाचे।
रसभरीत ज्ञानतयाचे ऐकावे सर्वजण. संत सागराचे ज्ञान संता मिळती परिपूर्ण. भाव भक्तिविन कैसे जाण हाता येई. भाव असावा अर्थपूर्ण. मिळे भक्तीत परमार्थ. सत्य होईल तोच समर्थ संत जगी. ऐसा संत पहा जगात. निस्वार्थी असावा ज्ञानात. ज्ञान साठवे हृदयात न समजे तया. तया समजेना मोठेपण. ज्ञान विज्ञान तेथेच लीन. लीन वृत्ती कळेल पूर्ण सहजासहजी. तयाचा उपदेश जगात सहज होईल साक्षात. तोच संत सत्य स्वरूपात अंतरी रंगला. रंग रंगला रंग संताचा. रंग रंगुनी भरली वाचा. वाचेमध्ये सर्वच साचा सत्य वैखरी. साच्यामध्ये नाम रंगले. स्वयं बोल तया मिळाले. भाव नसता सर्व कळले ज्ञान तयासी. संत नाम नामची संत. तोच सखा भगवंत. स्वयं स्वयं सर्वच अर्थ परी न समजे तया. ऐसा जो आहे जगी संत. तया हृदयी भगवंत. नामाचा महिमा जगात वर्णिती सदा. जग वर्णिती तयाचे गुण. सहजा सहज देती मान. लीन वृत्तीचे घेती दर्शन पावन होई. लीन वृत्ती समसमान. तया हृदयी अद्वैत ज्ञान. गंगे ऐसे निर्मळ जीवन सर्वरूपी. सर्वरूपी समसमान. चराचरी झाला पावन. तीर्थात तीर्थ तेथेच पूर्ण संत तोची जाणावा. जगी राही भूती लीन. पठण नसे शास्त्र पुराण. सहज बोलती ब्रह्मज्ञान न कळे जनासी. ऐसे तयाचे जाणावे कर्म. भाव भक्ती न दिसे धर्म. सत्य तयाचे असती वर्म प्रारब्धची. निष्काम असुनी कर्म करी. प्रारब्ध नसे भोग अंतरी. कर्म वर्म धर्म जगापरी निमित्त मात्र. वृक्ष आपापले ठिकाणी न सुटे तया धरणी. वृक्ष जाई समाऊनी पृथ्वी जैसी तैसीच. परी निमित्त नसे कर्मची तैसे वसे. प्रारब्धी सर्वच असे नफा तोटा. जन्मा येऊनी कोण म्हणेल निमित्त कारणासी बोल. करणे याकरिता योग बोल बोलणेच लागे. जरी न बोलती वाचेने सहज बोल निमित्त कारणे. वेडे पिसे सदा रहाणे निमग्न ब्रह्मी. ऐसे दिसती युगात परमार्थ सांगती जगात. सत्यार्थ बोध बोधित कळे सर्वासी. सकळ जनासी आहे ज्ञान. अर्थाविन कैसे समाधान. भावभक्तीचे नाही वळण सर्व व्यर्थची. व्यर्थ गेला तयाचा संसार. जन्मा जन्माचा अवघा सार. कैसा भेटे सखा ईश्वर दुष्टकर्मी. दुष्टकर्म नाही तयाचे. संचित पहावे जन्माचे. उदय सहज कर्माचे दोष कैसा. दुष्ट कर्माचा उदय होई. न कळता स्वरूपात येई. तेच कर्म पुढे धाव घेई कैसा अपराध. व्यक्तीमध्ये ऐसे संचरले. नाम रूप एकच झाले. भोगणे तया प्राप्त झाले कर्म वेगळेची. कर्म वर्म देही साठविले. दुष्कर्म तयाचे ओढविले. दुर्बुद्धीचे ज्ञान प्राप्त झाले मूळ कर्मची. दुर्बुद्धी ज्ञानाचा कराडा. सत्कर्माचा होई रगडा. काम क्रोध बसवी पगडा अहंकारची. सदा राही दंभ अहंकार. जगी नसे मजहुनी थोर. स्वतःला समजे ईश्वर न भजे दुजियासी. गर्वामध्ये नसतो विचार. दुष्ट कर्माचा परिवार. कीर्तिस्तव म्हणे मी थोर गर्विष्ठ सदा. गर्विष्ठ तयाचे असे ज्ञान. जगी सांगतो मोठेपण. भोळे भाविक भुलवी जन दुष्कर्माचारी. बुद्धी तयाची भ्रष्ट झाली. पापी वासना तया लाधली. मागील कर्म उदया आली पहा शोधून या. संचित कर्म भोगल्या वीण. न होई सद्बुद्धीचे ज्ञान. म्हणून सद्गुरुला शरण जावे लवकरी. नंगे स्वामी विश्वनाथ विश्व भरला देहित.
शरण गेला स्वरूपात भावभक्ती तयाची. भावभक्ती स्वरूपात वाणी देहामध्ये केली करणी. अंतर्माया ब्रह्मज्ञानी ब्रह्मविश्व. विश्वव्यापक श्री गुरुनाथ नंगा वसविला देहात. अंतर्बाह्य दिसे जगात स्थिती तयाची. वस्तुस्थिती असे निरंतरी अंतर्बाह्य दिसे हरी. गुरुनाथ नंगा मुरारी. विश्वनाथा विश्वनाथा कथिले ज्ञान जगी सांगावे परिपूर्ण. भेद नसावा अनुप्रमाण बोध होई सकळा. बोध होई ज्या त्या परी सद्भावना तयाची खरी. भावभक्ती ठेवी अंतरी लाधेल ज्ञान. ज्ञाना नसती भेदभाव गुरु कृपा होई अनुभव. भावभक्तीत सदा ठाव राही तयाचा. ऐसा झाला लीन भक्तीसी गंगा समुद्र स्वरूप रूपासी. एक रूप होई देहासी भक्ती गुणे. ऐसीच भक्ती जगात सदा करावी ध्यानात. संसार करुणी परमार्थ घडेल तयासी. ऐसे लाधेल तयासी ज्ञान. ज्ञान बुद्धी होई बलवान. सद्भक्ती स्तव भावपूर्ण परमार्थ सत्याचा. सत्य परमार्थाची जोड संसारात होईल वाढ. धनद्रव्याची नसे चाड येई अनुभवा. अनुभवाविन नसे काही देवभक्तासी द्वैत नाही. संसार समुद्र सुख पाही तोची संत. ऐसा संत जगी असावा मनी द्वेष भाव नसावा. सद्गुरूचा ठसा ओतावा गुरु शिष्य तोची. शिष्य गुरु नसती भेद अवघेच त्याचे मन शुद्ध. तयापासूनी होई बोध पापियाला. पापियाचा करी उद्धार जन्मोजन्मीचा हाच सार. वैराग्य जाणा तोच संसार प्रारब्ध नको. प्रारब्ध कर्म तया ठाई सत्कर्म तेव्हाच धाव घेई. ज्ञान व्यर्थ जाणार नाही धरा सद्गुरु पंथ. सद्गुरु पंथ कठीण ज्ञान विज्ञान हेच ज्ञान. मूळ तयाचे पहा शोधून स्वस्वरूपी. देही स्वरूप रूपात नाही पाहताना दिसत नाही. शक्तीशिवाय भक्ती नाही भाव समर्थ. समर्थ भाव धरा गोडी असू द्यावे प्रेम आवडी. परमार्थासी हीच जोडी देवभक्त. भक्त देव तोच अंतरासी. अंतरी अंतर रूप त्यासी. परी न समजे जगासी सांगणे व्यर्थ. व्यर्थ सांगता तया प्रती नसे त्याचे दैवगती. सर्वच जाई अभागती तोची दैवहीन. दुर्दैवी यासी सांगता त्याची होईल शुद्धता. ज्ञान बोध मिळे तत्वता उद्धार होई. प्रारब्धाचा नसे ठसा सत्कर्माचा नसे आरसा. भक्ती न दिसे दृष्टी ओळखा अदृश्य. अदृश्य रूप जयाचे दृष्टीमध्ये नसती साचे. गुण कर्म पाहतयाचे रूपांतर. रूपांतर असती देहात निर्माण होती जगी वाचेत. सत्य असत्य रूप तयात अनुर्वाचा. अनुर्वाचेसी रूप भरले अगणित बोल वाचे आले. जगी ज्ञान निर्माण झाले सत्य असत्य. सत्य असत्य बोलापासून बोलती तयासी जन. जनामध्ये तयाचे ज्ञान रूप त्याचे. रूप तयाचे सर्वच सार. दृष्टी पहावे कर्णद्वार. स्वयं प्रगती चराचर सर्व जगी. जगी सर्व एकच भरले समुद्रची झाले नदी नाले. आपापल्या परी मिळाले जग सर्व. समुद्र झाले कैशापरी लीन वृत्ती भवसागरी. ज्ञान विज्ञान लहर मारी लाट रूपात. लाटामध्ये रूप प्रगटले असंभवित भाव देखिले. ओढा समुद्र दोघे मिळाले समजेना कोणा. ऐसी जयाची असे भक्ती तयान लगे दुजी शक्ती. समुद्र ओढ्यासी देई मुक्ती झाला समुद्र. ऐसा जाणावा देवभक्त भाव भक्ती असावा विरक्त. तोची होईल देहासी मुक्त जोडला सखा. सखा जोडावा देहाचा भाव ठेवावा सत्कर्माचा. भक्ती ज्ञान सत्यवाचा संसारी आनंद. आनंद होई घरदार
सत्य भाव संसारात सार, तेव्हाच पडे पैल पार संसार त्याचा. संसार करावा नेटका, परमार्थी लावावा चुटका, भाव भक्तीत नसावा लटका दृढ भक्त. दृढ भक्ती असे जयाची, पायरी चढे परमार्थाची, आडकाठी नाही दुष्कर्माची, बल सामर्थ्याचे. समर्थ विश्वास जास्ती बोल, संसाराचे न मानी मोल, व्यर्थ संसार मानी खोल, जाणेल तोची. तोची जाणे परमार्थी गोडी, व्यर्थ संसार नाही आवडी, प्रपंचाची हीच बेडी सहज सुटे. तयासी होई पश्चात्ताप, संसार दुःख सरे माप, सहज होई आपोआप परमार्थ तयाचा. परमार्थासी संग सारा, संसार ईश्वर खरा, तोच करावा सोयीरा संसारात. संसार झाला ईश्वर, पाया पडती नारी नर, मूळ पहावे त्याचे घर, संसार देवरूपी. संसार पहा देवाचा, भक्तीत देव दोघांचा, मुळापासूनी भोग त्याचा काय कमी. उणे न पडे काही संसारा, सद्बुद्धीच्या आले घरा, देव भक्तीचाच सोयीरा आनंदी आनंद. संसाराचा झाला सार, भाव भक्तीचा गजर, देव भक्त जगी थोर, जग स्वरूपा. जगरूपी देव स्मरा, गुरुचरणी भाव धरा, परमार्थ साधेल खरा सार्थक जन्माचे. जन्मोजन्मी नको साधन, भाव भक्तीत सदा मन, प्रारब्धासी नाही कारण अनंत जन्मी. ऐसाच आहे जो जगी, सदा आनंद सुख भोगी, तयासी म्हणावे योगी तोच ईश्वर. ईश्वर संत न दुजे पण, जगामध्ये तयाचे ज्ञान, बोध होता जन पावन संसारी. संसार केला परमार्थाने, भाव आकळीला देवाने, संसारी देव पूर्णपणे जाणावा जगी. अध्यायी केले कथन, संत ज्ञानाचे विवेचन, संसार नाम परिपूर्ण भक्ती महिमा. संसार भक्ती कर्म ज्ञान, वर्म सांगितले पूर्ण, पठन मनन वर्तन जना लागी. विश्वनाथ बोलतो वाणी, रामदास लिखा पुराणी, सखाराम भक्ती भाव मनी लिहिती दोघे. स्वयं बोल निघती नाथाचे, गुरु नंगे स्वामी योगी याचे, विश्वनाथ प्रगटवी वाचे कृपा स्वामीची. इति श्री ग्रंथ विश्वजीवन, नाथ नंगे भगवान, विश्वनाथ चरणी दीन वदली वाणी. पंचमोध्याय गोडहा, ओवी संख्या 119. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः.